नमस्कार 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 तुफान आलयामध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत। दोस्तो, यंदा सत्यमेव जयते फार्मर कपच्या निमित्तानं खरीप हंगामाच्या अगदी सुरुवातीपासून अनेक शेतकरी गटांच्या अफलातून गोष्टी आपण पाहिल्या। पेरणीपासून काढणीपर्यंतच्या त्यांच्या प्रवासाचे आपण साक्षीदार बनलो। यातल्या काही गटांचा प्रवास तर इतका वळणदार होता की त्यांच्या प्रवासात अजूनही ट्विस्टवर ट्विस्ट येतातच आहेत। कमालच कमाल होते। या गटांना पुन्हा एकदा आवर्जून भेटण्याची उत्सुकता मला लागली आहे। चला तर भेटूया या खास गटांना आणि जाणून घेऊया त्यांच्या कहाणीत कुठले नवे वळण येत आहेत। यंदाचा खरीप हंगाम सुरू झाला आणि जरोडा गावातल्या काही तरुणांनी पहिल्यांदाच शेतीत उतरत आपला शिवछत्रपती शेतकरी गट तयार केला। पण पेरणी करायच्या पद्धतीवरून हे तरुण आणि त्यांच्या घरची मंडळी यांच्यात ठिणगी पडली। जेव्हा सुरुवातीला आम्ही आईला अशी सांगितली की हे असे एवढं बियाणे लागणार आहे, असे 2 बेड असणार आहेत, बेडवर आपण या अंतरानुसार आपण बियांची टोकन करणार आहोत। आई ओरडली की असं कुठं असते का, एवढ्या बियाण्यामध्ये एवढं कधी उत्पन्न येते का, आपल्याला आहेच किती शेती, याच्यामध्ये आपण आपला उदरनिर्वाह कसा करायचा। कुणाची आई, कुणाचा मोठा भाऊ, कुणाचे वडील यांच्या कुणाच्याच विरोधाला न जुमानता या तरुणांनी सरीवरंब्यावर पिकांमध्ये योग्य अंतर राखत पेरणी केलीच आणि याचा परिणाम काही दिवसांमध्येच स्पष्ट होऊ लागला। एका महिन्यानंतर या ठिकाणी खूप अतिवृष्टीला सुरुवात झाली। खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडत गेला आणि जे 2 साईडला आम्ही जे काही सऱ्या पाडल्या होत्या, आमचं पाणी बरोबर त्या सऱ्याने वाहत होतं। त्यांचं पीक होतं ते नाले असल्यामुळे त्याचं पाणी निघून गेलं, निचरा झाला आणि आमचं जागीच कुचून गेलं, पीक वरी आलंच नाही। पहिल्याच ओव्हरला आघाडी मिळाली आणि या नवख्या तरुणांमध्ये उत्साह संचारला। शेतीशाळेचे ते अभ्यासू विद्यार्थी बनले। जसं जसं ते शेतीशाळेच्या माध्यमातून एक नवीन SOP कशा पद्धतीने करायची, फवारणी कधी केली पाहिजे हे जेव्हा सांगत होते, तेव्हा आम्ही त्यांच्या SOPला पूर्णपणे फॉलो करत होतो। पीक लावण्याआधी त्याच्या SOPs आपण समजून घेणं खूप गरजेचं आहे। ज्ञानाचा संघ आणि निसर्गाचा हात हातात धरत मोठ्या हिमतीने या तरुणांनी आपली घोडदौड चालूच ठेवली आणि अखेर निकालाचा दिवस उजाडला। जेव्हा पीक काढणीच्या अवस्थेत होती तेव्हा मात्र आम्हाला कुठेतरी समाधान वाटत होतं, कारण आमच्या गटाची जेवढी शेती होती तेवढ्या इतक्या शेंगा आजपर्यंत आमच्या गावामध्ये कोणाच्याही पिकाला नव्हत्या। एकरी झालं पहा 15 क्विंटल, तर यायचं झालं एकरी 7-8 क्विंटल 6 क्विंटल झालं। आता मग बरं वाटेल का म्हणलं तुम्हाला, आता देत नाही म्हणलं मेहशाचं सोयाबीन तुम्हाला। तरुणांच्या कुटुंबियांचा आधीचा तीव्र सूर आता मात्र पार बदलून गेलाय। आता आम्ही हरलो बरं का, म्हणजे कोणाचे भाऊ, कोणाचे वडील, आम्ही हरलो, म्हणजे आता म्हणजे त्याचं ते सक्सेस झाली, आम्ही हरलो। बरं वाटलं आम्हाला, याचंच चांगलं वाटलं, मग आता याच्यावर राहणार। ताईला सुद्धा आपलं पटलं, याचा खूप अति आनंद झाला आणि मलाच नाही तर बाकीच्या माझ्या मित्रांच्या म्हणजे गटातील बाकीच्या सदस्यांच्या कुटुंबांना सुद्धा पटलं की याचा सर्वात मोठा आनंद मला आहे। आनंद आहे म्हणून चांगलं वाटायला। एकदम खास म्हणजे जबराटच या यंग ब्रिगेडला माझा सलाम। आता भेटूया एका महिला गटाला आणि पाहूया त्यांच्या कहाणीत काय ट्विस्ट आलाय। यंदाच्या खरीप हंगामाच्या सुरुवातीला हिंगोलीतल्या बेलमंडळ गावात एक आगळंच तुफान उठलं होतं। गावातल्या महिलांना स्वतःचा गट तयार करून शेती करायची होती आणि पुरुषांचा मात्र याला विरोध होता। घरचे म्हणत होते की कशाला नाही, तूच आता करायला तूच उरलीस का, असं तुझ्याच्यानंच होणार आहे का, असं म्हणून असे विरोध करत होते। नाहीच म्हणले, मग मी एका दिवशी भांडलो द्यायला, मग तुम्ही का देत ना म्हणलो, मला एखादी एकर तर द्या म्हणलो, तुम्ही सगळं शेती करा मात्र मला एकरभर द्या म्हणलो। अखेर महिलांनी मोठ्या जिद्दीने गटासाठी शेती मिळवली आणि सुरू झाली महिला आणि पुरुष यांच्यात शेतीची एक स्पर्धा। 20 बायाने ठरवलं की कोण काही म्हणो, आपण आपला मार्ग सोडायचा नाही। महिलांनी शिस्त आणि नव्या ज्ञानाची कास धरली आणि निसर्गाला सुद्धा आपल्या टीम मध्ये घेतलं। पहिलं निमार्क फवारला, नंतर दशपर्णी फवारली, त्याच्यामुळे की नाही आमच्याला हिरवी कळा आली, फुलं जास्त लागले, माल जास्त लागला। 1 रुपया घरामधून गेला नाही कोणालाच, ते आपल्या वावरात आपण त्याच्या वावरामध्ये उलट फायदा झाला। आणि अशातच अतिवृष्टी झाली, परंतु महिलांनी सरीवरंब्यावर तंत्रशुद्ध पद्धतीने पेरणी केली असल्याने त्यांचं पीक बचावलं। सरी पद्धत होती, बेड पद्धत होती, त्याच्यामुळे आमचं पाणी निचरून गेलं, मग आमच्यामध्ये पाणी साचलं नाही। ज्यांचं काय असं साधं पेरणं होतं त्याच्यामध्ये पाणी साचलं, मग त्याचं वाढ झाली नाही। आमच्या सोयाबीन तणानं जागेवर बसलं
आणि यायचं सोयाबीन मस्त दिसू लागलं, फुलं मिलाच्या गेलं तर गमू लागलं त्याच्यात. पाहता पाहता या स्पर्धेत महिलांचं पारडं जड होऊ लागलं. यांच्या शेतीवर आळ्या नाही, पीक असं लसलशीत, आमच्यापेक्षा याची चांगली दिसू लागली शेती. सुगीचे दिवस आले आणि स्पर्धेचा निकाल स्पष्ट होऊ लागला. माझं 1 एकर 10 गुंठे जमीन आहे, हीच आहे माझी जमीन. पण तर याच्यामध्ये मला 15 क्विंटल सोयाबीन झालं. तर आम्हाला 4 एकरमध्ये 40 क्विंटल सोयाबीन झालं आणि 20 गुंठ्यामध्ये 6 क्विंटल सोयाबीन झालं. आणि सोयाबीन नाही झालं की असं नंबर 1चं सोयाबीन झालं, पाह्याजोगं असं. पहिल्यांदाच शेतीत उतरलेल्या या महिलांनी आज स्वतःला सिद्ध करून दाखवलंय. पुरुष मंडळी आज मोठ्या दिलानं आपली हार स्वीकारत या महिलांचं तोंड भरून कौतुक करतायत. त्यांनी ते करून दाखवलं आणि आमच्यापेक्षा जास्त म्हणजे दुपटीने जास्त उत्पन्न त्यानं काढून दाखवलं. आनंद वाटा. औंधा 1 एकर केली, पुढच्या वर्षी 2 एकर द्यावा म्हणलं, त्याच्या पुढच्या वर्षी 3 एकर द्यावा, असं 2-4 वर्षात सगळी जमीन देऊन टाका, जाय तिकडे आपण मोकळे. या चॅम्पियन महिलांनी आपल्या एकतेच्या जोरावर शेतीत एक नवीन चेतना ओतली आहे. महिला जर एकत्र आहे आणि काही होऊ शकते. महिला करतातच, पुरुष तसे करत नाहीत, ऐकतात सोडून देतात, पण महिला जिद्दीनं काम पूर्ण करतातच. भांडून जमीन घेतली, शेती करून दाखवली तंत्रशुद्ध पद्धतीने आणि दुप्पट उत्पन्न घेतलं. आता नवरे काय परत शेती करायला येणार नाहीत. सॅल्यूट. मित्रांनो, ज्या 2 गोष्टी आपण आत्ता पाहिल्या त्यात एक मुद्दा अगदी ठळकपणे पुढे येतोय, तो म्हणजे अतिवृष्टीचं संकट. आता हे संकट पूर्णपणे थोपवणं काही माणसाच्या हातात नाही, नाही का? पण या गटांनी काय केलं की या संकटाचा सामना करण्यासाठी आधीच बंदोबस्त करून ठेवला. कमी किंवा जास्त पावसातही मजबूतीनं तग धरेल अशा तंत्रशुद्ध शेतीच्या पद्धती त्यांनी वापरल्या आणि म्हणूनच अतिवृष्टीपासून त्यांचा बचाव होऊ शकला. यातून खरंच खूप काही शिकण्यासारखं आहे. चला आता आपण पाहूया एका सुपरस्टार बटाट्याची कहाणी. बरोबर, सुपरस्टार बटाटा. हे दृश्य आहे साताऱ्यातल्या बोथे गावचं. निसर्गाची देणगी या गावाला भरपूर मिळाली आहे. यावर्षी गावातले शेतकरी फार्मर कपच्या ट्रेनिंगला गेले आणि आपल्या गावातल्या फेमस बटाट्यावर एक नवा साज त्यांनी चढवला. प्रशिक्षणाला गेल्यानंतर असं लक्षात आलं की आपण बऱ्याचशा गोष्टी आपण म्हणजे चुकीच्या करतोय. बटाटा लावायचा, ते सांगेल ते आपले रासायनिक खतं आणायची, ढेकभर आणायची आणि तेच टाकायचे. गावकऱ्यांनी पटकन एक गट उभारला आणि आपल्या गावाला निसर्गाने जी देणगी दिली आहे ती आपण जपून ठेवायलाच हवी. या भावनेने बटाटा पिकवायचा तर तो विषमुक्तच असा ठाम निर्धार त्यांनी केला. आमच्याकडे काही पक्षी आहेत की जे कुठेच नाहीत, पण आमच्याकडे आहेत. आम्ही जर समजा औषध मारलं काय झालं तर ते पक्षी ते किडे अंडे आळी खाल्ल्यानंतर ते कदाचित मरणार आहेत, परत ती आम्हाला प्रजाती मिळणार नाही. त्याच्यापासून आम्हाला काय फायदे आहेत ते फायदे बंद होणार आहेत. त्याच्यामुळं आम्हाला निसर्ग शेतीकडे भविष्याच्या कालानुसार जाणं गरजेचंच आहे. मग सुरू झाली या हंगामातली नव्या पद्धतीची विषमुक्त शेती. रासायनिक खतं तर आम्ही वापरली नाहीत, रासायनिक फवारणी सुद्धा केले नाहीत. दशपर्णी अर्काच्या निंबुळ्या अर्काच्याच फवारणी केल्या. त्याच्यामुळं एक मला फायदा झाला की माझं बटाट्याला शेवटपर्यंत बुरशी हा रोगच आला नाही. तंत्रशुद्ध आणि विषमुक्त अशा गटशेतीने कमाल दाखवली आणि यंदा रेकॉर्ड ब्रेक उत्पादन झालं. यावर्षी बटाट्याच्या उत्पादनामध्ये मला दुपटीनं फायदा झालेला आहे. उत्पादन तर वाढलंच, सोबतच FSSAIच्या निकषांनुसार बोथेकरांचा हा माल विषमुक्त सुद्धा ठरला आणि आनंदी आनंद पसरला. तर ते जे समाधान आहे की विषमुक्त हे ऐकून आम्ही होतो, पण प्रत्यक्ष आपण विषमुक्त कसं केला निर्मिती ह्याचा आनंद म्हणजे न सांगण्यासारखाच आहे. आणि हा आनंद द्विगुणित झाला जेव्हा हा बटाटा साताऱ्याच्या छत्रपती कृषी प्रदर्शनात सुपरहिट ठरला. लोक आल्यानंतर आम्ही लोकांना सांगायचो तुम्ही फक्त यावेळेला 1 किलो घेऊन जा आणि टेस्ट करा. त्या ग्राहकांचे फोन आता येतात की आम्हाला 20 किलो बटाटा पाहिजे, 10 किलो बटाटा पाहिजे, असे फोन आत्ता यायला लागले. गटशेतीत या शेतकऱ्यांना एक नवीन संजीवनी गवसली आहे. जे आत्तापर्यंत विखुरलेलं होतो माझी शेती माझं एवढं करत, आम्ही ज्यावेळेस एकत्र आलो आणि आपलं म्हणून ज्यावेळेस गटानं एकत्र केलं त्यामुळेच एवढा मोठा आमूलाग्र बदल घडवू शकलो. बोथे गावच्या या सुपरहिट बटाट्याची मस्त गरमागरम जर भजी आता मिळाली काय होईल. आता भज्यांचा विचार जर मनात आलाच आहे, तुम्हाला दिसत नाही आहे पण तोंडाला जर पाणी सुटलंच आहे माझ्या आणि तुमच्याही जर सुटलंय तर घेऊया एक छोटासा ब्रेक, घेऊन टाकूया. गेट मी सम बटाटा भजी प्लीज.
यहाँ आके मुझे सही में बहुत अच्छा लग रहा है, मतलब जैसे अपने बचपन के दिन वापस आ गए हैं। बहुत सालों बाद मैं किसी खेत के अंदर आई हूँ। तर खूपच छान अनुभव आहे आणि मी ही भेंडी ट्राय पण करतोय, खूपच छान आहे। नमस्कार, ब्रेक नंतर पुन्हा एकदा तुफान आलयामध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत। दोस्तो, फार्मर कपमुळे दोन महत्त्वाच्या गोष्टी घडल्या। एक म्हणजे शेतकरी एकत्र आले आणि दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवीन ज्ञान, नवीन माहिती मिळवत शेतकरी हुशार झाले। चला तर पाहूया अशाच एका हुशार शेतकरी गटाची गोष्ट। मंगरुळपीर तालुक्यातील जनुना गाव, नेचर फार्म शेतकरी गट। गटातील शेतकऱ्यांनी फार्मर कपच्या प्रशिक्षणात शिकवलेल्या SOPचा अवलंब करत यावेळी सोयाबीनची शेती केली आणि चांगलाच फरक दिसून आला। 6च्या वर टोटल ॲव्हरेज आमचा जात नव्हता, तर यावेळेस ॲव्हरेजमध्येच आमचं म्हणजे यावर्षी जेवढं सोयाबीन झालं एवढं सोयाबीन आम्हाला आजपर्यंत कधीच नाही झालं। उत्पादन तर वाढलं, पण विक्रीतून मिळणारा नफा वाढवण्यासाठी मात्र एक अडचण होती। माल घरी आल्यानंतर सोयाबीन काढणारा येते आपल्याकडे, फवारणीवाला येते, काही कुणी उदार औषध आणते, त्याची सगळ्याची पैसे द्यावे लागते। त्यावेळेस सगळ्याच लोकांना घाई असते। मार्केटमध्ये जेवढा जास्त माल गेला तेवढे रेट कमी होतात, सप्लाय डिमांडचा खेळ येतो शेवटी। म्हणजे गरजा भागवण्यासाठी सोयाबीन लवकर विकलं तर भाव कमी मिळणार आणि शक्यतो बाजार स्थिर झाला की बऱ्याचदा भावात वाढ होते। पण तोपर्यंत वाढ बघायचं ठरवलं तर इतका माल छोटा शेतकरी साठवणार कुठे? आपलं घर काही एवढं मोठं नाही, कास्तकारांचे घरांना ठेवणं, काही कोट्यानं ठेवलं, बाहेर ठेवलं की पाण्याचा त्रास, कोट्यात ठेवलं की अजून वलं होण्याच्या खालून वलं पण राहते। उंदीर जे असते ते पूर्णच पोते फाडून टाकते, एकच सुद्धा ठेवत नाही, माल ते दरवर्षी आणावं लागतं आम्हाला विकत, हे करतात। पण शेतकऱ्यांच्या या समस्येचं निराकरण त्यांना मिळालं त्यांच्याच फार्मर कपच्या प्रशिक्षणात। महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ मंगरुळपीर, जिथे अत्यंत कमी भाडं भरून शेतकऱ्यांना त्यांचा सोयाबीन अगदी सुरक्षितपणे साठवता येतो, तेही पिकाच्या विम्यासहित। नेचर फार्मच्या शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष जाऊन जागेची खात्री करून घेतली, तिथे सुविधा बघितली। मग आम्ही गोडाऊन उघडून पाहिलं, त्या गोडाऊनमध्ये प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या थप्प्या अलग अलग, त्याला शील लावलेलं त्याचं नाव टाकून आणि खालून पद्धतशीर त्याला ओलावा नाही, काही नाही, उंदीर नाही येणार, काही येणार नाही। आपल्या घरच्यापेक्षा तर 100% चांगला आहे। साठवणुकीचा प्रश्न तर मिटला, पण उधारी आणि इतर गरजा भागवायला त्वरित लागणाऱ्या पैशांचं काय? महामंडळाकडे त्याचंही उत्तर होतं, अभिनव ऑनलाईन शेतमाल तारण योजना। आणि या अंतर्गत आपण शेतकऱ्याला 24 तासाच्या आत लोन प्रोव्हाइड करून देऊ शकतो। तारण योजनेअंतर्गत महामंडळ या शेतकऱ्यांना त्यांच्या साठवलेल्या मालाच्या बाजारभावाच्या 70% रक्कम ही अतिशय वाजवी व्याजदरात 3 महिन्यासाठी कर्ज म्हणून देऊ करते। 1 लाख जर तुमच्या सोयाबीनची टोटल कॉस्ट असेल मार्केट रेटनुसार आजच्या, तर तुम्हाला 70,000 रुपये मिळतील। म्हणजे यांचं आज जे देणं असेल किंवा यांची जी गरज आहे ही आजच्या पैशातून भागणार आहे आणि पुढच्या 3 महिन्याच्या काळामध्ये जर बाजारपेठेमध्ये अजून सोयाबीन भाव उचलला तर यांना त्या भाव वाढीचा पण फायदा नक्की होणार आहे। म्हणजे शेतीतल्या SOP अंमलात आणून या शेतकऱ्यांनी आपल्या उत्पादनात भरघोस वाढ केली। वखार महामंडळाकडून मिळणाऱ्या कर्जामुळे त्यांची लगेचची नडही भागली आणि आता सोयाबीनचा भाव वाढला की त्याच्या विक्रीतून त्यांना नेहमीपेक्षा चांगलाच भरघोस नफाही कमवता येणार आहे। म्हणजे तेलही आलं, तूपही आलं आणि धोपाटणं सुद्धा यांच्याकडेच राहिलं। वा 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 वा, मस्तच। म्हणजे या शेतकऱ्यांनी साठवणुकीच्या यंत्रणेचा शोध घेऊन संधी बरोबर हेरून कसा बरोबर फायदा उचलला। शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या भागात उपलब्ध असलेल्या साठवणुकीच्या यंत्रणेचा शोध घेऊन गरज असल्यास त्याचा फायदा नक्कीच उचलू शकता। दोस्तो, फार्मर कपमधून शेतकऱ्यांना ज्ञान मिळालं, आधार मिळाला, उत्पादन आणि नफ्यातही भरघोस वाढ तर झालीच, याचबरोबर आनंदही भरपूर मिळाला। शेतकऱ्यांसोबत गावकऱ्यांसोबत आता शहरवासी सुद्धा या आनंदात सहभागी झालेत। गाव शिवाराच्या वेशी ओलांडून आनंदाचं हे तुफान आता शहरातही येऊन पोहोचलंय। कसं? चला पाहूया। पर्सिस्टंट सिस्टीम्स लिमिटेड IT क्षेत्रातली भारतातली एक आघाडीची कंपनी। कंपनीच्या पुणे ऑफिसमध्ये भल्या पहाटे लगबग चालली एका प्रवासाची। कॉम्प्युटर्सवर पटापटा चालणारे हात निघाले आहेत पिंपरी जलसेन गावाकडे, काहीतरी तुफानी करायला। पिंपरी जलसेन म्हणजे ते गाव ज्यांनी 2019च्या सत्यमेव जयते वॉटर कप स्पर्धेत राज्यात 2रा क्रमांक पटकावला होता। जलसंधारणाच्या जोरदार कामासोबतच या गावकऱ्यांनी पडीक जमिनीवर एक मियावाकी जंगल उभारण्याची जादू सुद्धा करून दाखवली आणि यंदा याच गावकऱ्यांनी फार्मर कप स्पर्धेत उतरून विषमुक्त भेंडीचं विक्रमी उत्पादन घेतलं। म्हणूनच पर्सिस्टंट सिस्टीममधून येणाऱ्या शहरवासियांसाठी इथे करण्यासारखं खूप काही आहे। दिवस फुल पॅक आहे।
जंगी स्वागत केलं त्यांनी आमचं आणि त्यांच्याकडे पाहून त्यांचा उत्साह पाहून आमच्यामध्ये पण एवढा जोश आला की आम्हाला पण वाटत होतं ते लेझिम घेऊन नाचा वगैरे. की लग्न होऊन जेव्हा पहिल्यांदा ती मुलगी माहेरी येते तेव्हा तिचं ज्या पद्धतीने आपुलकीने प्रेमाने आणि खूप सारं कौतुक वगैरे असं म्हणून जे स्वागत होतं तसं स्वागत होतं. स्वागत झालं आणि मागील काही वर्षांमध्ये गावकऱ्यांनी केलेल्या प्रचंड कामाची माहिती फिल्म्समधून शहरवासियांनी पाहिली. आता वेळ आली होती प्रत्यक्ष शेतात उतरून भेंडी तोडण्याची. यहाँ आके मुझे सही में बहुत अच्छा लग रहा है. मतलब जैसे अपने बचपन के दिन वापस आ गए हैं. बहुत सालों बाद मैं किसी खेत के अंदर आई हूँ. तर खूपच छान अनुभव आहे आणि मी ही भेंडी ट्राय पण करतोय. खूपच छान आहे. भेंडी तोडून शहरवासियांनी आपल्या गावकरी मित्रांची मदत केली आणि मिळवली बैलगाडीची मोफत सवारी. मग ही टीम पोहोचली मियावाकी जंगलात. सुरुवात केली त्यावेळेला इथं काहीच हिरवं कुठं एक पान दिसत नव्हतं. आम्ही 65 प्रकारची 6000 झाडं लावलेली आहेत. एक चांगली सहल मस्त चविष्ट जेवणाशिवाय पूर्ण होऊच शकत नाही. आपल्या पाहुण्यांसाठी गावकऱ्यांनी आपल्या हातांनी बनवलेल्या चविष्ट जेवणाचा मग सर्वांनीच आनंद घेतला. या कामातून शहरवासियांनी पुरेपूर आनंद लुटला आणि जाता जाता विषमुक्त भेंडीची शिदोरी सुद्धा त्यांनी सोबत घेतली. शहरवासियांनी दाखवलेल्या जिव्हाळ्याने गावकऱ्यांचा आनंदही दुणावला. ही लोक आल्यानंतर आपलं कुणीतरी आहे आणि आपलं कुणाला तरी आवडतं हे आम्हाला मनात हे झालं. गावकरी आणि शहरवासी यांच्यातलं नातं घट्ट झालेलं इथं दिसतंय. अशीच मजा मस्ती सुरू ठेवा, आनंद घेत राहा. पण मित्रांनो, जाता जाता फार्मर कप स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व शेतकरी गटांना मला पुन्हा एकदा कळकळीची विनंती करायची की बाबांनो, आपल्या केलेल्या कामाची पुरेपूर माहिती त्या ॲपमध्ये भरा. शेवटी ही स्पर्धा आहे, याचं मूल्यांकन होणार आहे आणि विजेता गट ठरणार आहे. त्या मूल्यांकनानुसार बक्षीससुद्धा आहे. लक्षात आहे ना तुमच्या? म्हणजे राज्यात प्रथम येणाऱ्या गटाला 25 लाख, द्वितीय येणाऱ्या गटाला 15 लाख आणि तृतीय गटाला 10 लाख रुपयांचं बक्षीस आहे. आणि प्रत्येक तालुक्यात अव्वल येणाऱ्या गटालाही 1 लाख रुपयांचं बक्षीस आहे. कशाला थोडक्यासाठी लाखांचं नुकसान करून घ्यायचं? चला तर आता आपण भेटूया पुढच्या भागात, जो तुर्तास या हंगामातला शेवटचा भाग असेल. तोपर्यंत कळावे, लोभ असावा, तुफान आलाया.